हाय एव्हरीबडी. या व्हिडिओमध्ये आपण शिकूया क्विक बाय फीचर WazirX मोबाईल ॲपवर. आता मी माझा ॲप उघडलं. तुम्हाला क्विक बाय ऑप्शन दिसत असेल आणि आता मी आपल्या अकाउंटमध्ये लॉग इन करतो. तुम्हाला माझे क्रेडेन्शियल दिसत असेल आणि आता लॉग इन करायचं. रिकॅप्चाचे ऑप्शन दिसत आहे, त्यांना क्विकली व्हेरीफाय करू आणि व्हेरीफाय झालं. आता OTP जे तुमचा मोबाईल नंबरवर पाठवला असेल, आता OTP एंटर करूया मॅन्युअली आणि ऑथेंटिकेटेड. तर जर आपल्याला क्विक बाय करायचं असेल टोकन, तुम्ही बघू शकता इतके टोकन्स. मी WazirX टोकन क्विक बाय केलं, तर आपण त्याच्यातले 25% घेऊया, क्विकली कन्फर्म करूया अँड सक्सेसफुली डन. तर इतकंच सोपं आहे जितकं स्क्रीनवर दिसतं आहे. हेच आहे क्विक बाय ऑप्शन.